कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू युअर न्यू ब्लॉग. सो मंडळी, आज आम्ही चाललो प्रॉपर्टीच्या शूटसाठी, म्हणजे कामानिमित्त आम्ही जातो मालवणला. तर तिकडे जाऊन काय प्रॉपर्टी आहे ती तुमका मी दाखवते राहील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. मी आणि ओमकार चाललो. तर आता आम्ही सकाळी सकाळी जातलो. तर चला आमच्यासोबत, आणि आमचं काम कसं असतं तर आपण तुमका मी दाखवते. तर जाऊया आणि आमचं काम पण बघा तुम्ही व्हिडिओमधून. आणि ओमकारचे प्रमोशनची कामं कशी असतात, कशी शूट करतात आपण तुमका दाखवतोय. आणि मस्त गोष्ट आहे प्रॉपर्टी म्हणजे काय असतं तर तुमका व्हिडिओत कळत राहतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला जाऊया. मंडळी, वाटेत आम्ही ओवळाचा गजरो घेतलो, गुंतलेलो मस्त. सो गाईज, आम्ही आता येऊन पोचलो मालवणमध्ये आणि घराचं काम वगैरे झालेलं. आम्ही आता बघू गेलो. नवीन घर आहे इकडे आणि त्याचं शूट असतं आमका करूचा. तो ओमकार आतमध्ये गेलो, त्यांच्यासोबत बोलायचं वेगळं. आपण आतमध्ये जाऊन बघूया घर कसं. आता चला. शूट आमचं झालेलं असता. घर कसं वाटला? पूर्ण कामात बिझी असता. शूट चालू आमचं. घर भारी वाटलं, एकदम मस्त आहे घर. आम्ही आता वर येलो, वरचं शूट करू. याच्या ब्लॉग मध्ये आम्ही असो शूट चालू असा. 2 घरांचा शूट केला. आता अजून पुढे जाऊचा कुठे बघूया आपण. आणि आज मालवण मध्ये असो. ब्लॉग मध्ये सांगितलं का मला माहित नाही. सुंदर घर आणि नवेशनचं काम कंप्लीट झालेलं असा. आता वरती असो टेरेस वरती. समोर नाही जाता तर तुमका लुक दाखवेल. एकदा माऊली कन्स्ट्रक्शन तुम्ही रील बघितलात काय माझा माहिती नाही. बघू नसतात तर आयडी वरती असा लवकर जाता येत त्याला. इंटेरियरचं किचन ट्रॉलीजचं वगैरे काम चालू आता शूट करू गेलेलो. बाकीचं शूट आता कम्प्लीट करते पटापट. इकडचं शूट तर आम्ही कम्प्लीट केलं होता आणि आता तुमका घराचा खालना व्ह्यू दाखवतो. आणि इथून समोरून व्ह्यू बघा कसलं भारी दिसता. बाकी तुमका फिनिशिंग वगैरे दिसत असेल प्रॉपर एकदम व्यवस्थित, असं काही विषय नाही. हां, जुना घर वाटत नाही ना, मस्त आलं. रिनोव्हेशन केलेलं असं. हे बघा असा घर आहे पूर्णपणे आणि इथे शूट चालू आहे इकडे. एका प्रमोशन मागे खूप मेहनत आहे, खूप क्लिप्स घ्यायचे लागतात, त्यानंतर एडिटिंग वगैरे. हे बघा, हां, 1.5 मिनिटच्या व्हिडिओसाठी खूप सारे कष्ट आहेत. बरेच जणांना वाटतं प्रमोशन करून खूप पैसे कमवले जातात, तर असं नाही आहे. त्यामागे खूप मेहनत असतं. खालून पण व्ह्यू बघा कसलं भारी वाटतं. खूप मस्त आहे घर इकडे. आपण बाहेरून पूर्ण घराचं व्ह्यू बघूया. आणि आमचं कामच जे असा की बिझनेस प्रमोट करूचा, तर आम्ही तास करतो सध्या तरी. काय कोकणातले आपले आणि लोकल इकडचे बिझनेस वगैरे जे करतात त्यांनाच प्रमोट करतो. आपल्या सिंधुदुर्गमध्ये आपली मराठी माणसं बिझनेसमध्ये पुढे येऊन. येस, आपल्याकडून एक चांगलं असं प्रयत्न की आमच्याकडे एक चांगलं मार्ग असा की लोकांचे बिझनेस प्रमोट करण्यासाठी. त्यासाठी आम्ही छोटंसं असे धडपड करतो. मेन म्हणजे आमका पण काम मिळतं आणि सोबत हां, त्यांना पण काम मिळतं असं असं. जाऊया आता नेक्स्ट चला. लोकेशनवरती. सुंदर असं मालवणचं व्ह्यू बघत आपण पोहोचूया मालवणच्या साईडवर. हे बघा असं इकडचं वातावरण. आपण येऊन पोचलो मालवणच्या साईडवर. हे मालवणच ना. हे बघा, लास्ट टाइम आम्ही इथे येऊन शूट करून गेलेलो प्रमोशनचा. इथे तेव्हा काम चालू होतं, कामवाले वगैरे होते, आता नाही आहेत. ते बघूया आतमध्ये कसं झालं. आता स्लॅब घातलेला नव्हता, आता स्लॅब घातलेला होय ना. चला, एका रीलसाठी आज आपल्या पूर्ण दुपार फिरायची आहे. हे बघा, हे बघा, गेल्या वेळेस स्लॅब नव्हता, आता स्लॅब वगैरे घालून पूर्ण झालेला इकडे. आणि साईडला पण घर आहे, मातीचं वाटतं घर आहे. असला तर मग क्वालिटी वगैरे कळतं ना कामाची. इकडे एक आजी आहे आणि आपण येताना वाटेक घेतलं असं ओवळाचं गजरो. तर ते आजीक देऊया. आजीक देव. येताना हे घेतलेलं ओवळाचं हार. होय, घ्या. होय होय, खूप वेळ राहतलो, बावलं तरी राहतलो.
होय माळा पिंगात माळा झालेला. फुटेज घेतले वर चढून मस्त. आता आहे ना आचऱ्याक जाऊचं असं प्रवास लांब असतात, शूट जास्त 1.5 मिनिटचा रील पण प्रवास बघा किती आमचं. गाडी पण जास्त चला चालवायची लागते. चला आजी. हा चला होय होय. मस्त माणसं भेटली. आपली कोकणातली माणसं चांगलीच असतात सगळी, लगेच आपुलकी निर्माण होते बघ. आम्ही पहिले ओळख नाही पाळख नाही. हा ओळख ना बाळख नाही म्हणजे आजी मस्त हसा होती गजर दिल्यावर. लास्ट टाइम ना नेरूरचा पूल दाखवलाय, त्यावर कमेंट होती आचऱ्याचा पूल. नेरूरचा पूल आणि हा पूल सेम सेम दिसत ना. चिंदरगावचं मंदिर, मस्त मंदिर. आपल्या पाठीमागे तर कोकणातलं एक नवीन घर बघतच तुम्ही, तर घराचं काय काम केलेलं आहे नवीन त्यातून तुम्ही दाखवते, तर चला. हे देवघर पूर्ण मोठं हॉल आहे आणि मेन गोष्ट आम्ही किचनचं शूट करू गेलो. किचन मधली ट्रॉली वगैरे तुमका दाखवतोय. हे बघा असं किचन आहे, भला मोठा किचन. इथे 2 ट्रे येतले, त्यानंतर असे हे येतात. हे बघा भांडी ठेव. हे बघा खूप मस्त काम केलेलं. ते बेसी खूप मस्त. ते स्लो सोडायचं, आपणच बंद होता. किचन खूप मस्त मोठा. बेडरूम, इथे पण बेडरूम आहे मोठं. इथे बेडरूमला लागून वॉशरूम. शूट तर आपला कंप्लीट करून झालेला असा. आता आम्ही निघालो घरात जाऊचा, वाटेत बघूया जेवण वगैरे नाही तर डायरेक्ट घरी जाऊन जेवतलो. तर झालेला इकडचं काम आणि घर पण खूप मस्त होता. तुमका पण आवडला असं तर आमका कमेंट करून नक्की सांगा. तर चला जाऊया आता. चला. सो म्हणजे आजचं आमचं पूर्ण काम झालेलं आहे, घराचं वगैरे सगळं शूटिंग झालेलं आहे. आणि आता दुपार झाली तर आम्ही जेवणासाठी थांबलो. पहिल्यांदा आम्ही ढाब्यावर थांबलो, एका ढाब्यावरचं जेवण जेवचं होतं त्यासाठी. तर इथलं आम्ही स्पेशल असं काय ना सगळं सेम आहे. तर आम्ही मागवलं चिकन कोल्हापुरी प्लेट आणि चिकन चिली, चिकन मसाला आणि चिकन चिली, नान आणि रोटी. हां नान आणि रोटी. तर बघूया कसं आहे, इथली टेस्ट कशी आहे. ढाब्यावर पंजाबी ढाब्यावर थांबलो स्पेशली, बघूया कसं. कुंभार माठ पासून एकदम जवळ, कुंभार माठच म्हटलं तरी चालतं. मग तू चिकन कोल्हापुरी कशात बोललेलं? मालकाचे पैसे आजकडे जाते रे. मालकाचे पैसे कडे जातले. हे बघा आमका कुडामध्ये काही करून पोहोचायचं असं 3 पर्यंत. एक जण भेटा घेऊची असं घराकडे वाटणार नाही पोचतो त्यांना बसायचं लागताला. दिसता तर चांगली आणि टेस्ट पण ओके असं मस्त. आणि आपली डिश लवकर येईल, आंबटपणा नाही. बरी ओके ओके ओके. म्हणजे आपलं मेन कोर्स दिलेलो असा, ज्याच्यात आपण चिकन मसाला सांगितलेलो, नान आणि त्यानंतर रोटी. आता याचा आनंद घ्यायचा असा. त्यानं पोट भरला ना बऱ्यापैकी. ओके. गार्लिक फ्लेवर एकदम मस्त. संपायचं ना मग सगळा.